नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला ग्रीन स्क्रीन आलेला आहे. ग्रीन स्क्रीनचं मी तुम्हाला माहिती देणार आहे आणि याचं जे फीचर्स आणि वगैरे वगैरे काय असेल ते दाखवणार आहे. तर सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. Amazon वरून मागवलेला आहे मी ग्रीन स्क्रीन. पाऊच पण आलेला आहे त्याच्याबरोबर. पाहू शकता लाईट ग्रीन कलर आहे. त्याच्याबरोबर काहीतरी फ्री भेटलेलं आहे. हो, हे जे बघताय ते मेमरी कार्ड ठेवण्यासाठी आहे. जे फ्री मिळालेलं आहे मेमरी कार्ड, ॲडॅप्टर वगैरे जे आपले असतात ते यामध्ये तुम्ही सेव्ह करून ठेवू शकता. सॉफ्ट कापड आहे एकदम प्लेन. 8x12 लाईट स्क्रीन. व्हिडिओ आणि फोटोसाठी तुम्ही हे वापरू शकता. खूपच साईजचं चांगलं आहे. खूपच चांगलं प्रॉडक्ट दिसते. फक्त कलर माझ्या मते जरा थोडा आणखी लाईट ग्रीन असता तर मजा आली असती. पण आपण ट्राय करून पाहूयात त्या स्क्रीनला आणि मी तुम्हाला आफ्टर आणि बिफोरचा व्हिडिओ सुद्धा दाखवून देईल की ज्यामुळे एडिट व्हायला काय प्रॉब्लेम होतो का नाही बघूया. त्याची प्राइस जवळपास 400 रुपये आहे. ऑनलाईन पाहायला गेलं तर 1000 रुपयाला बसेल. डिस्काउंटमध्ये 400 रुपये पण भेटेल.